तुमचं रेशन कार्ड रद्द होणार का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे, कारण राज्यभरामध्ये अपात्र रेशन कार्ड शोध मोहीम सुरू झाली आहे। 1 एप्रिलपासून सुरू झालेली ही मोहीम महिनाभर राबवली जाणार आहे। बांगलादेशी घुसखोरांसह कोणत्याही विदेशी नागरिकाला रेशन कार्ड देण्यात आल्याचं आढळल्यास ते रद्द केले जाणार आहे। रेशन दुकानदारांना त्यांच्याकडील कार्डाची तपासणी करण्यासाठी फॉर्म दिले जाणार आहे। हे फॉर्म्स भरून घेतल्यानंतर कोण अपात्र आहेत ते स्पष्ट होईल। वास्तव्याचा पुरावा सुद्धा सोबत जोडावा लागणार आहे आणि हा पुरावा 1 वर्षापासून जुना नसावा, ही अट सुद्धा घालण्यात आली आहे। कार्ड धारकांकडून आलेल्या माहितीची तपासणी अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाकडून केली जाईल। ज्यांनी वास्तव्याचा पुरावा दिला नसेल त्यांना पुन्हा 15 दिवसांची मुदत दिली जाईल। पुरावा सादर न केल्यास रेशन कार्ड रद्द केले जाईल। एका पत्त्यावर 2 रेशन कार्ड असतील, एका कुटुंबामध्ये 2 कार्ड्स दिलेली असतील तर त्यातील एक रद्द केले जाणार आहे।